आमकां जर कोणी सांगलें की तुका हेल्थ मंत्र दिता जाल्यार म्हाका दिसता आमचे अर्देशे जाण म्हणटले बाबा म्हाका टायम ना, मागीर केन्ना तरी पळोवया. अर्देशे जाण ते आयकतले सुद्दां, बट मोर इम्पॉर्टंटली ते फॉलो करतले काय ना हेजो मातसो व्हडलो क्वेश्चन मार्क आसा. हो हेल्थ मंत्र कितें? आपणे कसो आयुश्यान जगपाक जाय, आमची लायफस्टायल कशी आसपाक जाय, दुयेंस न जावपा खातीर कारणां कितें आसपाक जाय, परत जर जालें जाल्यार फुडें आमी खंय वचपाक जाय, हे सगळ्यो गजाली व्हडलो क्वेश्चन मार्क आमच्या खातीर आसता. त्या खातीर हो क्वेश्चन मार्क मातसो खंय तरी पयस काडपा खातीर तुमचे म्हाका दिसता एक 30 मिनटां आमकां मेळची आनी तुमी हे आमचें हे डिस्कशन जें आसा हें आयकचें. त्या खातीर आमी मुद्दम आवर्जून बेळगांवची फामाद म्हटल्यार सरनोबत होमिओपॅथी क्लिनीक अँड रिसर्च सेंटरची डॉक्टर सोनाली सरनोबत आमी हांगा मुद्दम आवर्जून गोंया ह्या स्टुडियोन आमच्या आपयला. आनी ह्या हेल्थ मंत्राचेर तांच्यांनी खूब फाटलीं कितकींशीं वर्सां तांच्यांनी बरयलां, तांचे मुलाखती जाल्या आनी हातूंतल्यान खुबश्या जाणांक बेळगांवान खूब फायदो जाला. गोंयांतले सुद्दां खूब जाण तांकां वळखतले आसतले, बट म्हाका दिसता सगळ्या जनतेक चड आनीक जाणून घेवपा खातीर आमी तांकां मुद्दम हांगासर आपयला. डॉक्टर थँक्यू व्हेरी मच, तुम्ही आवर्जून इथे आलात आमच्या स्टुडिओमध्ये आणि एवढं तुम्ही आमच्यासाठी टाईम दिला. आणि मोर इम्पॉर्टंटली हा जो विषय आहे हेल्थचा तो पुढे होण्यासाठी आणि गोव्याची जी जनता आहे त्यांना ह्यातून काहीतरी फायदा मिळण्यासाठी तुम्ही इथं आला, तर थँक्यू व्हेरी मच. इट्स अ प्लेजर अँड थँक्यू सो मच. आय एम ऑल्सो हॅपी टू बी हिअर. ओके, आज आपण जो विषय घेणार आहोत तो आहे अर्थरायटिस. आता मेडिकल हॅज प्रोग्रेस्ड, वी ॲज अ ह्युमन बिईंग, ह्युमन रेस हॅव प्रोग्रेस्ड, बट तरी आजपर्यंत आम्हाला अर्थरायटिस हा आपल्याला भेटतो. कारण संधिवात म्हणा किंवा सांधेदुखी म्हणा, हे सगळे जे वेगवेगळे विषय आहेत त्याच्यात अजून एवढी प्रगती झाली आहे का? तरी अजून आपल्याला का असं हे फील होतं? संधिवात हा तसं बघितलं तर हा इट इज अ एज ओल्ड डिसीज. म्हणजे मानवाच्या उत्पत्तीपासून ते आतापर्यंत हा आजार आपण पाहण्यात आलेला आहे. कसं झालंय की जशी माणसाची उत्क्रांती होत गेली, हाऊ द ह्युमन हॅज डेव्हलप्ड, द डिसीज हॅज चेंज्ड इट्स मोडस ऑपरंडी. म्हणजे त्या आजाराचं मूळ स्वरूप हे बदलत गेलेलं आहे. हा तसा पाहिला, संधिवात हा पाहिला तर हा अनुवंशिक आजार किंवा जनुकीय बदलांमुळे झालेला आजार असा मानला जातो. आर्थरायटिस इट इज अ ऑल इन्क्लुझिव्ह टर्म. सांधेदुखी किंवा संधिदाह आणि आर्थरायटिस ही सगळी जी काय आहेत ही अनेक आजारांची लक्षण समूह असं आपल्याला म्हणता येईल. आणि आधी माणूस हा शेतात काम करत होता किंवा ही वॉज अ वॉन्डरर, म्हणजे तो फिरती असायची त्याची, आणि त्यानुसार अति कामामुळं किंवा अति फिरल्यामुळं सांधे दुखायचे. आणि आता त्याचं चित्र बरोबर उलटं झालेलं आहे. काम नसल्यामुळं संधिवात होणं किंवा हाडांना चालना नसल्यामुळं संधिवात होणं, सांधे कामात नसल्यामुळं संधिवात होणं याचं प्रमाणसुद्धा खूप वाढलेलं आहे. त्यामुळं हा आजार परावर्तित होत राहिलेला आहे, बदलत आलेला आहे, पण त्याचं आव्हान मात्र डॉक्टरांच्या समोर हे कायमच आहे. ओके, आपली लाईफस्टाईल जरी बदलली, द वे वी स्टार्ट वर्किंग, तरी हा आजार आतापर्यंत आपल्या ह्याच्यात आहे. समथिंग दॅट हाऊ टू अवॉइड, म्हणजे आता तुम्ही म्हणालात की एक्सरसाइज करू किंवा अजून काय करू जस्ट टू अवॉइड इट, जस्ट टू हॅव दिस थिंग इन रुटीन, असं काय तुमचं सजेशन असेल जस्ट टू अवॉइड दिस अर्थरायटिस? अनेक माणसांचा असा विचार असतो की आपण खूप सांधे वापरले तर आपण खूप छान फिट राहू, अति व्यायाम केला, खूप अगदी आपण व्यवस्थित अगदी राहिलो, आपल्या आहारावरती खूप नियंत्रण केलं तर आपण अगदी फिट राहू. पण तसं नसून माफक आहार, माफक विश्रांती आणि माफक व्यायाम म्हणजे तिन्हीचा सुवर्ण मध्य साधणारा जो माणूस आहे त्याला अर्थरायटिस होत नाही. पण अजिबात काम नसणे आणि खूप काम करणे ह्या दोन्ही गोष्टी घातक असतात. तर त्यामुळं सांध्यांचा वापर कसा करावा, किती करावा आणि कोणत्या मर्यादेनं करावा हे प्रत्येक माणसांना ठरवायचं असतं. कुठलाही एक्स्ट्रीमिझम झाला की तो माणसाला वाईटच असतो. दोतोर म्हणपाक सोदता की कसली गोष्ट चड करप ना, ती लिमिटेड करप. ते मागीर आराम सुद्दां आसा जाल्यार लिमिटेड करप, आणि जर काम करता जाल्यार तें लिमिटेड करप. चड ऑब्वियसली स्ट्रेस बी चड आसपाक जायना. आता अर्थरायटिसमध्ये खूप आपण टर्म्स मेडिकल टर्म्स ऐकतो. आता एक आहे ते रिमेटॉइड अर्थरायटिस. ह्याच्यावर जरा जस्ट ब्रीफ अस अपॉन. Yeah. Rheumatoid arthritis is a autoimmune disorder. Autoimmune means what? Auto means your own, immune means your pratikar shakti or the defense mechanism. What happens? The cells in your body, they attack your own cell. When they are attacking your own cells are not built up with the mechanism to fight them. So this disease happens.
So it is an antigen and antibody reaction whichever is happening in your own body. So there are no such medicines which can stop it completely. There are some steroids, some immunosuppressants which are used to fight this disease. पण त्यानं काय होतं की तो आजार तेवढ्यापुरताच मर्यादित राहतो, पण त्याचं पूर्ण पाळं मुळं खळून पूर्णतः तो आजार कम्प्लिटली क्युअर करणं हे मॉडर्न शास्त्रामध्ये होत नाही, पण हे फक्त होमिओपॅथीमध्येच होतं. तर अनुवंशिकता जरी असली, जरी तुमच्या हेरिडिटीमधून किंवा आईवडिलांच्या जीन्समधून हे जर का तुमच्या रक्तात आलेलं असेल, तरी त्याचा पूर्णतः खात्मा करण्याची जी एनर्जी किंवा शक्ती जी आहे ती होमिओपॅथिक औषधांमध्ये आहे. रुमॅटॉइड अर्थरायटिसनं अक्षरशः माणूस डिसेबल होतो, सांधे सुजतात, अंगात सारखा ताप येतो, सांध्यांना गाठी धरतात आणि त्या गाठी धरल्यामुळं सततचा ताप, सततची सांधेदुखी याच्यामुळे रुग्ण अगदी जेरीस येतो. दॅट पर्सन cannot live a normal life. It is a life debilitating disease. So it needs a constitutional treatment, it needs a proper treatment, and it needs your hereditary background also to be understood. ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊन काम करणारं एकच शास्त्र आहे, ते म्हणजे होमिओपॅथी. ओके, एक तुम्ही गोष्ट चांगली बोललीत की स्टेरॉइड्सचा यूज इन ॲलोपॅथी आणि ऑब्व्हियसली द प्रॉपर इन डेप्थ क्युअर इन होमिओपॅथी, ह्याच्यावर आपण जरा जास्त बोलू. अजून एक टर्म जो आपण खूप अर्थरायटिसमध्ये आपण ऐकतो इज ऑस्टिरिओ अर्थरायटिस. हा वेगळा आहे का? ऑस्टिओ अर्थरायटिस हा हाडांची झीज झाल्यामुळं होणारा आजार आहे, जो साधारण 45 ते 55 वर्षाच्या मध्ये वयाच्या मर्यादेमध्ये चालू होतो. तर यामध्ये काय होतं, विशेषतः स्त्रियांच्यामध्ये की जेव्हा मासिक पाळी जाते त्यावेळेला हाडांची घनता कमी व्हायला लागते, हाडं ठिसूळ व्हायला लागतात. द कॅल्शियम अँड द विटॅमिन D3 डिपॉझिट्स इन बोन दे गेट डिप्लिटिंग. तर ते हे डिप्लिशन झाल्यामुळं, हाडं ठिसूळ झाल्यामुळं दोन सांधे म्हणजे दोन हाडांचे जिथं जॉईंट असतो ते एकमेकावरती घासले जातात आणि त्याला ऑस्टिओ अर्थरायटिस म्हटलं जातं. आणि हा आजार भारतामध्ये फार कॉमन आहे, म्हणजे अगदी साध्या गृहिणींच्या मध्ये घरगुती आजारांमध्ये ह्याचं स्थान फार मोठं आहे. आणि हा जर का वेळेमध्ये जर का क्युअर केला नाही, याच्यामधली जी कॅल्शियमची आणि विटॅमिन D3 ची कमतरता आहे ही जर भरून आली नाही, ह्यामधला संधीचा दाह जो आहे हा प्रॉपर वेळेला थांबवला नाही, तर पुढं नी रिप्लेसमेंट, जॉईंट रिप्लेसमेंट अशा सर्जरीज कराव्या लागतात. आणि ह्या आजारावरती सुद्धा होमिओपॅथी खूप गुणकारी आहे. म्हणजे डेफिशियन्सी डिसीज जरी असला तरी सुद्धा आणि तो अनुवंशिक असला तरी सुद्धा या दोन्हीवरती होमिओपॅथीचं काम फार चांगलं होतं. ओके, रुमेटॉइड आपण बोललो, ऑस्टिरिओ आपण बोललो, अर्थरायटिसमध्ये अजून काही कॅटेगरीज आहेत का? आणि हाऊ डू यू डिफरन्शिएट आपण दोन कॅटेगरीज तुम्ही जस्ट मेन्शन? आर्थरायटिसमध्ये दोन मोठे विभाग केले जातात. पहिला म्हणजे इन्फेक्टिव्ह आर्थरायटिस आणि दुसरा जो आहे हा ऑटो इम्युन आर्थरायटिस. तर इन्फेक्टिव्ह आर्थरायटिसमध्ये सुद्धा आजकाल जे डेंग्यू, मलेरिया किंवा चिकनगुनिया हे जे आजार आहेत हे इन्फेक्टिव्ह वर्गामध्ये मोडतात. इन्फेक्टिव्हमध्ये बॅक्टेरियल सुद्धा आहे म्हणजे, आणि दुसरा आहे तो व्हायरल सुद्धा आहे. व्हायरलमध्ये हा जो काय एखादी साथ येते, म्हणजे डेंग्यूची साथ आली, मलेरियाची साथ आली, चिकनगुनियाची साथ आली, तर हा जो होणारा आजार असतो त्याला व्हायरल असं म्हणतो आपण. त्यामध्ये सुद्धा सगळे सांधे दुखतात, विशेषतः ताप येतो, रक्तातल्या प्लेटलेट्स कमी होतात, अंगावरती रॅश येते. आणि हे आजार सुद्धा इन्फेक्टिव्ह आजार आपण म्हणतो की होमिओपॅथीनं खूप वेळ लागतो, पण अक्षरशः होमिओपॅथीनं 1-2 दिवसामध्ये हे आजार बरे झालेले मी स्वतः पाहिलेले आहेत, आमच्याकडे त्याचं डॉक्युमेंटेशन आहे. दुसरा आहे हा बॅक्टेरियल, म्हणजे बॅक्टेरियल काही विशिष्ट बॅक्टेरिया जे जीवाणू म्हणतो त्या जीवाणूंच्यामुळं होणारा सुद्धा संधिवात असतो, संधिदाह असतो. आणि ते संधिदाह जे होतात ते विशेषतः अगदी यंग जनरेशनमध्ये म्हणजे तरुण मुलामुलींमध्ये होणारे असतात आणि त्यांना पुढं जाऊन हृदयाच्या झडपासुद्धा खराब होऊ शकतात. तर हा सुद्धा जो इन्फेक्टिव्ह अर्थरायटिसचा प्रकार आहे, संधिदाह जो आहे, तो सुद्धा होमिओपॅथीमध्ये फार छान प्रकारे त्याची ट्रीटमेंट होते. आणि त्याची अगदी ज्वलंत उदाहरणं म्हणजे आमच्याकडे डॉक्युमेंटेशनच्या स्वरूपात उपलब्ध आहेत. ओके, जर वेळ भेटला तर आय विल डेफिनेटली आस्क अबाउट दी एक्सपिरियन्स, कारण मला केस स्टडी पण आय वुड लव्ह टू लिसन टू यू. वी हॅव स्पोकन लॉट अबाउट बोन्स. आपण दोन्ही आर्थरायटिसचे जे केसेस घेतले त्याच्यात बोन्स आहे. व्हॉट इज द कॅल्क्युलेशन ऑफ मे बी विटामिन और कॅल्शियम कॉन्टेंट इन बोन? डज इट हॅम्पर
or maybe take it forward for arthritis as well? This is a very good question actually. What happens, the calcium and vitamin D3, they are deposited in the bone to carry out the normal functions of bone. बोनचं कसं असतं की त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह आयन्स आणि निगेटिव्ह आयन्स असतात. जेव्हा तुम्ही एखादा सांधा वापरता किंवा एखादं हाड वापरलं जातं शरीराच्या हालचालीसाठी, तेव्हा त्याच्यामध्ये घन आयन आणि ऋण आयन ह्याची हालचाल होत असते. म्हणजे त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह सेल्स आणि निगेटिव्ह सेल्सची हालचाल होत असते आणि त्यामुळं एनर्जी तयार होते. ती एनर्जी स्नायूंमधून पूर्ण आपल्या नसानसांमध्ये येते आणि त्यामुळं आपण हालचाल करू शकतो. तर ही सगळी एक मोठी गुंतागुंतीची प्रक्रिया असते आणि ह्याच्यासाठी मुख्य आवश्यक असतं ते म्हणजे कॅल्शियम. आणि कॅल्शियमचं काम चांगलं चालावं ह्याच्यासाठी आवश्यक असतं व्हिटॅमिन D3 म्हणजे ड जीवनसत्व. कॅल्शियम हे आपल्या आहारातनं मुबलक मिळतंच. दूध, अंडी किंवा नॉन व्हेजिटेरियन फूड ह्याच्यामधून मिळतं, जवस, नाचणी ह्याच्यामधून मिळतं. पण व्हिटॅमिन D3 हे फक्त सूर्यप्रकाशातनं मिळतं आणि आपण आता जाणतोच की आपलं सूर्यप्रकाशात जाणं किती होतं. एकतर ते आपण बाहेर मैदानी खेळ खेळत नाही, शिवाय उन्हातही जात नाही. त्याच्यामुळं नॅचरली विशेषतः स्त्रियांना व्हिटॅमिन D3ची डेफिशियन्सी खूप जाणवते. त्यामुळं हाडांच्या कोणत्याही तक्रारींमध्ये प्राथमिकता जी दिली जाते डायग्नोसिससाठी ती कॅल्शियम आणि व्हिटॅमिन D3 यांची रक्तातली पातळी जाणून घेऊन. तर ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपण म्हटलं की सनलाईटमध्ये आपण जाऊ खेळायला पाहिजे. नाव ऑब्व्हियसली मॉर्निंग सनलाईट, आफ्टरनून सनलाईट और इव्हिनिंग सनलाईट. आता मला जर वाटलं की बाबा हां आय गॉट अ लिटल डेफिशियन्सी, आय माइट गेट अप ॲट अराउंड 11 o'clock मे बी इन द मॉर्निंग अँड आय माइट गो वॉक अँड टेक द हार्श सनलाईट. सो विच इज अन आयडियल सनलाईट यू वुड सजेस्ट? सनलाईट और इज देअर एनी आयडियल सनलाईट? आयडियल असं नाही, कारण सूर्य जे काही आपल्याला व्हिटॅमिन D3 देणार आहे आपल्या शरीरामध्ये, जे त्वचेच्या खाली व्हिटॅमिन D3 तयार होणार आहे, हे कोणत्याही सूर्यप्रकाशात सहज साध्य आहे. पण आपल्याला सहन होणारा सूर्यप्रकाश जो आहे हा युजली सकाळचा किंवा संध्याकाळचा, म्हणजे आपण जे कोवळी उन्हं म्हणतो ते त्याला योग्य आहे. म्हणजे आपण तो सनलाईट ॲब्सॉर्ब करू शकतो. प्रखर उन्हामध्ये गेल्यामुळं बाकीच्या तक्रारी होऊ शकतात, त्यासाठी तो टाळावा, अवॉइड करावा. ओके, आपण मगाशी बोललात अबाउट स्टेरॉइड्स. नाव एव्हरीबडी इज अवेअर की स्टेरॉइड्स आर बॅड, बट हावेवर आपण आयदर डॉक्टर्स रिकमेंड और वी एंड अप टेकिंग स्टेरॉइड्स. Homeopathy is one treatment where you feel that steroids should be taken, especially in this disease. I will ask this question time and again. आपण जेव्हा जेव्हा दुसरा आपण डिझीज घेऊ तेव्हा मी विचारणारच, कारण a lot of people think की steroid is the ultimate thing. But what do you say, आर्थरायटिसमध्ये स्टेरॉइड्सचा वापर चांगला आहे नाही, आणि हाऊ कॅन होमिओपॅथी हेल्प यू? ॲलोपॅथीमध्ये एखादा असा क्षण येतो की तिथं स्टिरॉइड्स वापरावे लागतात, कारण हा रुमॅटॉइड आर्थरायटिसचा हा जो प्रकार आहे तो डेबिलिटिंग डिसीज आहे. म्हणजे हातपाय वाकडे होणे, बोटं वाकडी होणे, नखं वाकडी होणे आणि त्यानंतर साध्या छोट्या छोट्या बोटांच्या हाडांवरती सुद्धा ग्रॅन्युल्स तयार होणं. त्याच्यामुळं काय होतं की रुग्ण साधा पाण्याचा ग्लाससुद्धा उचलू शकत नाही आणि अंथरुणातनं उठून रोजचं काम करणं सुद्धा जेव्हा त्याला साध्य होत नाही त्यावेळेला स्टिरॉइड्स वापरले जातात. पण स्टिरॉइड ट्रीटमेंट ही पूर्ण ट्रीटमेंट नव्हे, कारण त्यानं फक्त रुग्ण हा रिकवर होतो, रिलीफ मिळतो, पण क्युअर होत नाही. मग त्या स्टिरॉइड्समुळं काय होतं की काही जणांचे डोळे बाद होतात, रेटिनावरती त्याचा परिणाम होतो, काही जणांची किडनी बाद होते, काही जणांच्या हाडांच्या ठिसूळतेवरती त्याचा परिणाम होतो की हाडं एकदम ठिसूळ होतात, क्रँकी होतात आणि त्यातनं पूर्ण म्हणजे रुग्णाला कायमचा डेबिलिटिंग होऊन जातो, तो थोडक्यापुरताच नाही. तर त्याच्या फायद्यापेक्षा तोटेच जास्त आहेत आणि रुग्णाला असं वाटतं की आपण आता मी स्टिरॉइड घेतलं म्हणजे मला खूप फ्रेश वाटते आणि मी खूप काम करू शकतो, पण ते तेवढ्यापुरतं असतं. त्याचं पूर्णतः जर का स्वरूप लक्षात घेतलं तर त्याचे तोटे इतके आहेत की नंतर किडनी फेल्युअरकडे रुग्णाची वाटचाल होते, डायलिसिसवरती जातात. हे टाळण्यासाठी होमिओपॅथिक ट्रीटमेंट इज व्हेरी सेफ. ह्या सेफ्टीमुळं आणि शिवाय रिकव्हरीमुळं आणि क्युअरमुळं आजकाल बरेचसे रुग्ण होमिओपॅथीचा फायदा करून घेताना दिसत आहेत. ओके, एक प्रश्न, हॅव यू एव्हर एन्काउंटर्ड वन पेशंट जो स्टेरॉइड्स रिकमेंड करून त्याच्यानंतर तुमच्याकडे आला आहे अँड यू हॅव क्युअर्ड हिम और इज नाव बेनिफिटेड फ्रॉम होमिओपॅथी? असा तुमच्या ह्याच्या जर्नीमध्ये आहे का केस?
होमिओपॅथीचं सध्याचं फेट असंच आहे की रुग्ण आमच्याकडे येताना सगळ्या डॉक्टर्सकडे जाऊन स्टिरॉइड्स, पेन किलर्स ह्यांचे सगळे साईड इफेक्ट्स घेऊनच आमच्याकडे येतात. आमचं पहिलं काम हेच असतं की ते पहिल्यांदा त्या रुग्णाला स्टिरॉइड फ्री करायचं, त्याचे कुठले कुठले ऑर्गन्स त्यांना डॅमेज झालेले आहेत ते रिपेअर करायचे आणि त्यानंतर आर्थरायटिसची ट्रीटमेंट द्यायची. त्यामुळं हे इतकं कॉम्प्लिकेटेड होऊन जातं आणि त्यात वेळ जो जातो तो रुग्णाला वाटतो की आपल्याला बरा व्हायला एवढा वेळ गेला, पण ह्या कॉम्प्लिकेशन्सना ट्रीट करण्यामध्ये आमचा इतका वेळ जातो की तो जर का स्टिरॉइड त्या रुग्णानं घेतले नसते तर तो त्या मानानं खूप लवकर रिकवर झाला असता किंवा क्युअर झाला असता. आर देर एनी स्टेजेस इन अर्थरायटिस, आणि जर का असेल तर प्रत्येक स्टेजला काय काळजी घ्यावी लागते एका पेशंटनी? आर्थरायटिसच्या स्टेजेस असतातच. पहिल्यांदी रुग्णाला अंगदुखी किंवा सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी किंवा स्मॉल जॉईंट्स म्हणजे फक्त हातापायाचे जे काही बोटांचे सांधे आहेत ते दुखायला लागतात. काहींना अँगल ऑफ जॉ म्हणजे जबड्याचे सांधे सुद्धा दुखतात. काहींना कमरेचे छोटे छोटे सांधे दुखतात. हाडाच्या जिथे म्हणून हाडं आहेत, काहींना अगदी कानातले छोटी छोटी हाडं असतात तिथे सुद्धा पेन्स येतात. म्हणजे एकही जागा शरीरातली अशी नाही की जिथं पेन्स येत नाहीत. तर ह्या स्टेजेस अशा असतात की सुरुवातीला फक्त रुग्णाला कणकण जाणवायला लागते, ताप आल्यासारखा वाटतो आणि त्यावेळेला जर का रक्तातला रुमॅटॉइड आर्थरायटिसचा RA फॅक्टर जो म्हणतात तो तपासला तर डायग्नोसिस त्याच वेळेला होऊ शकतं. आणि अर्ली डायग्नोसिस झाल्यानं काय होतं की पुढं त्याचा जो डेबिलेटिंग प्रवास असतो तो आपल्याला तिथंच थांबवता येतो. याच्यामध्ये 2-3 स्टेजेस असतात. काही स्टेजेसमध्ये रुग्ण अगदी लुळा पांगळा होऊन जातो, अंथरुणावरती त्याला झोपून राहण्याशिवाय गत्यंतर राहत नाही. तर अशा डिसिजेसमध्ये नंतर इम्युनोसप्रेसंट्स पण द्यावे लागतात, म्हणजे प्रतिकारशक्ती पूर्ण कमी होऊन जाते त्याची आणि तशी औषधं देताना क्युअर हे फार अवघड असतं. पण होमिओपॅथीमध्ये माझ्या आता ह्या 20 वर्षाच्या प्रवासामध्ये आम्ही असे रुग्ण बरेचसे जवळजवळ 99% रुग्ण बरे केलेले आहेत. ओके, अजून एक गोष्ट की वेन यू से दी अल्टिमेट इन ॲलोपॅथी हॅपन्स टू बी स्टेरॉइड्स. आता स्टेरॉइड्सचे आम्ही मगासपासून बोललो आहे आपण काय कॉन्सिक्वेन्सेस असू शकतात, आणि त्याच्यानंतर वेन यू शिफ्ट टू होमिओपॅथी यू एंड अप गेटिंग क्युअर. अर्थरायटिस जर एका पेशंटला आहे आणि ही इज प्रिस्क्रायबिंग टेकिंग मेडिसिन्स ऑफ होमिओपॅथी, विल ही कंटिन्यू टू टेक इट ॲट अ रेग्युलर इंटरवल? इज इट लाईक अ प्रिकॉशन घ्यावी लागते का तशी? आहे. आता होमिओपॅथीमध्ये आम्ही जी ट्रीटमेंट प्लॅन करतो, रुमॅटॉइड आर्थरायटिस जो आहे हा जो अनुवंशिकीय आजार आहे त्याच्यासाठी खरोखरच लॉंग ट्रीटमेंट असते. म्हणजे साधारण वर्ष ते 3 वर्षापर्यंत काही रुग्णांना घ्यावं लागते ट्रीटमेंट. पण ह्याच्यामध्ये कसं आहे की पहिल्या स्टेजमध्ये दुखणं कमी होतं, दुसऱ्या स्टेजमध्ये संधिवाताची जे सांध्यावरती सूज असते ती सूज कमी होते आणि शेवटच्या टप्प्यामध्ये अंगात येणारी कणकण किंवा हा जो काही अनफ्रेशनेस जो असतो किंवा सतत मलूल राहणं रुग्ण, हे जे असतं हे पूर्णपणे कमी होतं. आणि त्याचप्रमाणे औषधांची मात्रा, वारंवारता ही सुद्धा कमी होते. ओके. आणि वेन यू प्रिस्क्राईब पॅथॉलॉजिकल प्रिस्क्रिप्शन जेव्हा तुम्ही देता त्याचा प्रोसेस कसा काय असतो फॉर अ पेशंट? पॅथॉलॉजिकल प्रिस्क्रिप्शन याचा अर्थ असा आहे की आम्ही कॉन्स्टिट्युशनल होमिओपॅथीमध्ये पूर्ण सगळी रुग्णाची सगळी हिस्ट्री, आत्तापर्यंत झालेले त्याचे आजार, त्याचे टप्पे, त्याचीच हिस्ट्री असं नाही तर त्याच्या पेरेंट्सची, ग्रँडपेरेंट्सची हिस्ट्री, पूर्ण सगळ्या फॅमिलीची हिस्ट्री घेतली जाते आणि त्या हिस्ट्रीनुसार, त्या लक्षणांच्या समूहानुसार त्यांना ट्रीटमेंट दिली जाते. पण असे काही आजार आहेत की त्या आजारांची लक्षणांचे समूहच असतात. आर्थरायटिस म्हटलं की त्याच्याबरोबर येणारे काही ठराविक आजार, काही लक्षणं, ह्यांचा समूह जो असतो तो त्या आजाराची पॅथॉलॉजी झाली. तर त्या आजाराला काही ठराविक औषधं लागू पडतात. तर ह्याला आम्ही म्हणतो पॅथॉलॉजिकल प्रिस्क्रिप्शन. म्हणजे वर देखल्यावरती रुमॅटॉइड आर्थरायटिसचं डायग्नोसिस झालं की त्याची ठराविक प्रिस्क्रिप्शन्स असतात. ठराविक काही व्यक्ती असतात, त्यांच्या प्रकृती ठरलेल्या असतात. जशा आपण आयुर्वेदामध्ये वात, पित्त आणि कफ म्हणतो, तसं होमिओपॅथीमध्ये सोरा, सायकोसिस आणि सिफिलिस असे 3 मायाझम्स असतात. तर त्या प्रत्येक मायाझमला प्रत्येक आजार फिट होतो, त्या प्रत्येक आजाराला काही औषधं फिट होतात. तर ह्याचा जो आम्ही अभ्यास करून एक जे काही इमिजिएट रिलीफ देणारी पद्धती काढलेली आहे त्याचं नाव आहे पॅथॉलॉजिकल प्रिस्क्रिप्शन. आणि ह्यानं 100% रुग्णाला अगदी योग्य जे यथोचित औषध आहे तेच दिलं जातं आणि त्यामुळं कमी वेळेमध्ये रुग्ण बरा होतो. ओके. आणि गाऊट हा अजून एक प्रकार आहे. हाऊ डू यू गो अबाउट ट्रीटमेंट फॉर दिस पर्टिक्युलर पेशंट एज वेल?
गाऊट हा माणसाच्या लाईफस्टाईलमुळं होणारा आजार आहे. म्हणजे गाऊटची दोनच कारणं असतात. एक म्हणजे अतिप्रमाणात मद्यसेवन आणि अतिप्रमाणात मांसाहाराचं सेवन. ह्या दोन जे गोष्टी जेव्हा दोन्ही गोष्टी गोव्यात खूप असतात. हो, एक्झॅक्टली. आणि ह्या गोष्टी जेव्हा जास्त होतात तेव्हा रक्तातलं युरिक ॲसिडचं प्रमाण वाढतं. युरिक ॲसिड म्हणजे तुमच्या रक्ताचं टॉक्सिसिटी किती आहे ह्याचं प्रमाण मानलं जातं. म्हणजे रक्तातले जे वाईट पदार्थ आहेत ते शरीरातनं बाहेर टाकले जात नाहीत, ते शरीरातच ठेवले जातात आणि त्या वाईट पदार्थांमुळं होणारा हा आजार आहे. याच्यामध्ये शक्यतो घोट्याला, पायाच्या घोट्याला किंवा अंगठ्याला किंवा हाताच्या अंगठ्यांना सूज येते, तो सांधा खूप ठणकतो, ताप येतो आणि कधी कधी त्या सांध्यांमध्ये युरिक ॲसिडचे स्फटिक जास्त होऊन तिथं फोड येऊन तो सांधा फुटतो आणि त्यातनं तो डिस्चार्ज बाहेर येतो. आणि हे खूप वाईट प्रकार आहे, कारण ह्यानं अक्षरशः रुग्णाला म्हणजे त्या वेदना इतक्या तीव्र असतात की त्या तो सहन करू शकत नाही. पण हा आजार होमिओपॅथीनं अगदी 100% पूर्णतः बरा होतो. ओके, इट्स क्वाईट कमेंडेबल. जे आपण तुमचे केस स्टडीज पण बघितलं, लास्ट टाइमच्या एपिसोडला पण आपण बघितलं की पीपल कम टू यू ॲट द लास्ट स्टेज बट 100% क्युअर होते. आता ॲलोपॅथीमध्ये आपण जस्ट त्याला टच करतो तोपर्यंत शॉर्ट टर्म तुम्हाला रिलीफ मिळतो. बट होमिओपॅथी इज वन सच थिंग की तुम्हाला पूर्ण तो आजार क्युअर होऊन जातो. इट्स अ रिअली नाईस इंटरेस्टिंग थिंग. अजून एक गोष्ट जी मी तुम्हाला विचारायला विसरलो मगाशी इज seronegative arthritis. Now, this is something that we have not spoken. एक्झॅक्टली. How do you diagnose a patient and how does a patient go about त्याच्यानंतर in terms of prescription? या सिरोनिगेटिव्ह आर्थरायटिस हा पण एक अँटीजन अँटीबॉडी रिॲक्शन असलेला आजार आहे, ज्याला आपण पुन्हा ऑटो इम्युन डिसऑर्डर म्हणतो. पण हा आजार रुमॅटॉइड आर्थरायटिसपेक्षाही खूप कॉम्प्लिकेटेड आहे आणि त्यातून रुग्णाचं परत येणं खूप अवघड असतं. आणि माझ्या पाहण्यामध्ये आणि शिवाय जे मेडिकलच्या सगळ्या टेक्स्टबुक्समध्ये ह्याची जी काही नोंद झालेली आहे, तर हा आजार लहान मुलांपासून सुद्धा सुरू होतो. एक अँटीजेन आहे, त्याचं नाव आहे HLA-27. तर ह्या अँटीजेनमुळं हा आजार होतो आणि ह्याच्यामध्ये विशेषतः मणक्याच्या ज्या छोट्या छोट्या सांधे असतात, मणक्याचे सांधे जे असतात, पाठीच्या मणक्याचे, त्या सांध्यांना होणारा हा आजार असतो. आणि त्यामुळं मुलांना उठता येत नाही, बसता येत नाही, काम करता येत नाही, सततची वेदना असते. आणि हा लहानपणापासून म्हणजे वयात येताना किंवा पुन्हा ओल्ड एजमध्ये हा डेबिलिटिंग आजार आहे आणि ह्याला अजिबात क्युअर ॲलोपॅथीमध्ये नाही आहे. होमिओपॅथीनं हा आजार सुसह्य करता येतो. मी म्हणणार नाही की हा पूर्ण क्युअर होतो, हा सुसह्य होतो. जवळजवळ 85 ते 90% पर्यंत माणसाला ह्यानं रिलीफ मिळू शकतो. ओके, आपण बोलला बॅकबोनचा, तर लॉट ऑफ पीपल टुडे आर सफरिंग विथ स्पॉन्डलायसिस. देन हेस हाऊ डज this is part of arthritis and how do you go about curing a number of things in terms of spondylitis जे होतं. आणि आता तर in terms of working habit lot of people are suffering, young people are suffering. Yeah. See, I would like to tell you, the backbone is made up of small joints and there are multiple joints. आणि आपण जसं काम करत जातो किंवा ओझी उचलतो, इवन आता स्कूल गोईंग चिल्ड्रन, दे कॅरी हेवी बॅग्स ऑन देअर शोल्डर्स. तर ह्यातनं जी मणक्यांची झीज होत जाते, आपलं बसायचं उठायचं पोश्चर व्यवस्थित नसतं, तर त्या मणक्याची झीज जी होत जाते त्यानं 2 प्रकारचे स्पॉन्डिलोसिस होतात. एक तर सर्वाइकल म्हणजे मानेचे मणके झिजतात आणि दुसरा आहे तो लंबार म्हणजे कमरेचे मणके झिजतात. तर यामध्ये प्रेशर पॉईंट्सवरती प्रेशर्स आल्यानं मणके झिजण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यालाच आपण स्लिप डिस्क म्हणतो, त्यालाच आपण कमरेची शीर किंवा मानेची शीर दबणे म्हणतो. त्याला पायाची जर का म्हणजे कमरेच्या मणक्यांची जर का शीर दबली गेली किंवा तिथं स्लिप डिस्क झाला तर पायाची सायटिक नर्व दबली जाते आणि त्यानं पायामध्ये सुद्धा खूप पेन्स येतात. कधी कधी कळून येत नाही पाय का दुखतायत, तर ते कमरेच्या दुखण्यामुळे दुखत असतात. तर ह्या गोष्टींना सुद्धा हे जे काही सांधे झिजतात आणि त्यातनं जे काही ही न्यूरायटिसचा प्रॉब्लेम सुरू होतो, त्याच्यावरती सुद्धा होमिओपॅथीमध्ये खूप छान उपचार आहेत. हे सुद्धा आजार पूर्णतः बरे होत नाहीत. काही काही वेळेला लंबार बेल्ट घालावा लागतो, सर्वायकल बेल्ट घालावा लागतो, मानेचा पट्टा, कमरेचा पट्टा हा घालावा लागतो. पण होमिओपॅथीनं हे सुद्धा आजार जवळजवळ 85% पर्यंत बरे होतात, सुसह्य होतात. म्हणजे रुग्णाला रोजची हालचाल चांगली होऊ शकते, पेनपासून सुटका मिळते. ओके डॉक्टर, तुम्ही वेळ दिलात आणि मोर इम्पॉर्टंटली अर्थरायटिस स्टेजेस काय, डिफरंट टाईपचे अर्थरायटिस काय, अँड हाऊ टू गो अबाउट.
Now, one interesting thing is allopathy can give you relief, but it can't cure your disease. More importantly, आता होमिओपॅथीचा आपण जर घेतलात तर तुम्हाला तो क्युअर त्याचा अल्टिमेट आहे. डॉक्टर, थँक्यू व्हेरी मच यू केम हिअर. आणि आपण ही सिरीज जी आहे हेल्थ मंत्राची ती आपण पुढे कंटिन्यू करू. जाण्याच्या अगोदर आय वुड लाईक टू शो समथिंग. हा एक बुक मॅडमनी लिहिला आहे आणि हा खूप सुंदर आहे, कारण आय वॉज रीडिंग इट आणि आय लाईक द वे यू स्टार्टेड. यू आर नॉट सेईंग की दिस आर द डिझिजेस अँड दिस इज द क्युअर ऑर दिस इज द मेडिसिन दॅट यू शुड टेक. तुम्ही सुरुवात केली इन टर्म्स ऑफ लाईफस्टाईल, हाऊ one person conducts himself, like there are enough stress, ego, and then you end up doing. I just want to ask you, what was the inspiration behind writing this? आम्ही आमच्या ह्या पुढच्या सिरीजमध्ये मी तुम्हाला डेफिनेटली या पुस्तकाबद्दल प्रश्न विचार. हा याचा विचार कसा आला बुक लिहिण्याचा, हेल्थ मंत्र? मी आमच्या बेळगावच्या लोकल वृत्तपत्रामध्ये स्तंभलेखन करत आलेलं आहे आरोग्याविषयीच. त्याचं नाव होतं आरोग्य मंत्र आणि ते जवळजवळ दर आठवड्याला यायचं. पण हे लेख लिहिण्याचं कारण असं होतं की पुष्कळ पेशंट जेव्हा आमच्याकडे यायचे त्यांच्या मनात भरपूर शंका असायच्या, पण काही डॉक्टर्स असे असतात की ते शंकांचं निरसन अजिबात करत नाहीत. का झाला आजार आणि त्याचा उपचार काय असले पाहिजेत आणि लोकांनी कोणती त्याच्याशी काळजी घेतली पाहिजे, हे सर्व पेशंटना प्रत्येक वेळेला प्रत्येक डॉक्टरला सांगणं शक्य होतच नाही. म्हणून असा विचार आला माझ्या मनात की आपण पेशंटपर्यंत जाऊन पोचायसाठी काय केलं पाहिजे. तर त्यांच्या बोली भाषेमध्ये, त्यांना मनाला भिडणाऱ्या भाषेमध्ये काहीतरी आपण लिखाण केलं तर ते नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि गेली जवळजवळ 10 वर्ष मी वृत्तपत्रामध्ये लेखन करत आहे. त्याचंच हे कंपायलेशन म्हणजे एकत्रितकरण जे आहे ते म्हणजे हे पुस्तक. तर हे पुस्तक मराठी, कन्नड आणि इंग्लिश तिन्ही भाषांमध्ये आता प्रसिद्ध झालेलं आहे. त्याच्याही पुढं जाऊन लोकांची आता सध्याची जी काही क्वेरी असते, प्रश्न असतो तो म्हणजे डाएटबद्दल. डाएट, लाईफस्टाईल आणि व्यायाम इतकं फॅड झालेलं आहे की नक्की काय करावं. आज आपण म्हणतो की दर 2 तासांनी खायचं का दिवसातनं 2 वेळेला खायचं. तर त्याचं उत्तर सुद्धा मी माझ्या परीनं लोकांना परवडेल अशा स्वरूपात पुस्तकाच्या रूपानं द्यायचा प्रयत्न केलेला आहे. ते सुद्धा पुस्तक आता येत आहे, डाएट अँड मी. तर ते सुद्धा पब्लिश झालेलं आहे आणि ते नक्कीच आता वाचकांच्या भेटीला लवकरच येईल. ओके सर, डेफिनेटली दोतोर जे उलयता ते तुमकां पटलां आसतलें. हांवें तुमकां फक्त म्हटलं म्हाका 30 मिनटां दिया तुमच्या आयुश्यांतली, कितें तरी चेंज जातलो, तुमकां हेल्थ मंत्र मेळटलो. हो पुस्तक जे आसा एक कंपायलेशन आसा ऑफ ऑल द सिरीज ऑफ एडिटोरियल दॅट शी हॅड रिटन इन अ लोकल न्यूजपेपर. तुमकां जर हो बूक जाय हेल्थ मंत्र जाल्यार डेफिनेटली आमकां कॉल करा ऑन दीस पर्टिक्युलर नंबर. वी वील गेट इट रेडी फॉर यू. आणि तुमचे जर हे जे क्वेरीज हांवें प्रश्न विचारपाचो प्रयत्न केलो ऑन अर्थरायटीस, बट तुमचे आनी कितें जर वेगळे प्रश्न आसा आनी तुमकां आनी कसलीय जर क्वेरी आसा जाल्यार दोतोर हांगासर आसा, आमकां प्लीज तुमी कॉल करात. हांव तुमकां लास्टाक जे एड्रेस करतलो तातूंतल्यान तुमी आमकां कॉन्टॅक्ट करा आनी तुमचे प्रश्न विचारा. डेफिनेटली आमी आनी दोतोर तुमकां हे उत्तर दिवपाचो पुरेपूर प्रयत्न करता. डॉक्टर, थँक्यू व्हेरी मच. तुम्ही ऑल द वे आलात आमच्या भेटीसाठी आणि मोर इम्पॉर्टंटली आमचे व्ह्युअर्स जे आहेत त्यांचे जे काही क्वेरीज आहेत ते आन्सर करायला. आपण आज बोललो ऑन अर्थरायटीस, बट पुढच्या एपिसोडमध्ये अजून वेगवेगळे आपण विषय घेऊ. त्यासाठी थँक्यू व्हेरी मच. इट्स अ प्लेजर. थँक्यू.